नव्या पिढीला दाखवू चला संस्कृतीचा वारसा. नव्या पिढीला दाखवू चला संस्कृतीचा वारसा. तुमच्या सोबतीने नेऊया पुढे मराठी मातीचा वारसा. मराठी मातीचा वारसा. नमस्कार मंडळी, बृहन महाराष्ट्र मंडळातर्फे चालवल्या जाणाऱ्या वारसा या उपक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या वारसा उपक्रमामध्ये सादर करत आहोत भाग 9. भागाचं नाव आहे रंग माझा वेगळा, मार्ग माझा आगळा. वारसा हा उपक्रम आपण उत्तर अमेरिकेमध्ये चालवतो, कारण आजचा उत्तर अमेरिकेतला मराठी समाज हा कोण आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर आपण इथं कुठून आलो, का आलो आणि इथल्या मातीमध्ये मुळं रोवून भरभराटीला कसं आलो हे शोधलं पाहिजे आणि त्याची नोंद करून जतन केलं पाहिजे. अशा गोष्टी एकत्रित केल्या की मग या पिढीला आणि पुढच्या भावी पिढीला आपल्या प्रवासाची झलक मिळेल आणि त्यासाठी हा चालू केलेला वारसा प्रकल्प. तर मंडळी, आज 9व्या भागात आपण भेटणार आहोत श्री शांताराम तळेगावकर यांना. तळेगावकर हे मूळचे ग्वाल्हेरचे. त्यांनी भारतातून वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर 1964 साली इंग्लंडला जाऊन त्यांनी रॉयल कॉलेज ऑफ सर्जन्स मधून FRCS केलं आणि 1974 साली येल युनिव्हर्सिटी मधून आमंत्रण आल्यानंतर त्यांनी अमेरिकेला स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला आणि ऑप्टॅल्मॉलॉजी मध्ये स्पेशलायझेशन केलं. वैद्यकीय क्षेत्रात विद्वत्ता गाजवताना श्री तळेगावकर हे मूळतः कलेमध्येच रमणारे. भारतामध्ये मिळालेल्या कला आणि संगीत याच्या वारशाला जपत आणि जतन करत त्यांनी कलेच्या अद्वैत अभ्यासाची जोड करत अमेरिकेमध्ये कला जोपासना सृष्टीमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. क्रिस्टी, सॉथबीज अशा नावाजलेल्या लिलावांमध्ये भाग घेऊन त्यांनी आजवर 50हून अधिक भारतीय चित्रे आणि सांस्कृतिक मूल्य असणाऱ्या गोष्टींना आपलंसं केलं आहे. त्यापैकी काही निवडक चित्रांचं प्रदर्शन व्हर्जिनिया म्युझियम ऑफ फाईन आर्ट्स मध्ये साऊथ एशियन गॅलरीमध्ये द तळेगावकर कलेक्शन ऑफ इंडियन पेंटिंग्स या दालनात भरलं आहे. तर मंडळी, आपण आज जाणून घेणार आहोत श्री तळेगावकर यांचा ग्वाल्हेर पासून ते व्हर्जिनिया म्युझियम ऑफ फाईन आर्ट्स पर्यंत झालेला हा प्रवास. नमस्कार काका, कसे आहात तुम्ही? छान शैलेश, थँक्यू. तर काका, तुम्हाला काका म्हटलेलं चालेल ना? अर्थात. तर मी तुम्हाला असा पहिला प्रश्न विचारतो की तुमचं शिक्षण कुठलं, तुम्ही कुठे, तुमचा जन्म कुठला, शिक्षण कुठलं, तुमची बॅकग्राऊंड, भारतामध्ये असणारी थोडीशी बॅकग्राऊंड, ह्याच्याबद्दल आम्हाला जरा माहिती सांगा. माझा जन्म ग्वाल्हेरला झाला 1938 साली आणि माझं लहानपणी आणि शाळेय शिक्षण सगळं ग्वाल्हेरलाच झालं. माझे आजोबा आणि त्यांचे अँसेस्टर्स वगैरे दतिया नावाच्या जागी असायचे. ते तिथले दिवाण होते. त्यामुळे आमच्या घरामध्ये सगळं वातावरण हिंदीचं जास्त असायचं. अच्छा. ते लोक आपसामध्ये सुद्धा हिंदीतच बोलायचे. त्यामुळे मी आधी शाळेत जेव्हा गेलो ती हिंदी मीडियमची शाळा होती. अच्छा. म्हणजे हिंदी मीडियम असली तरी म्हणजे अर्थातच इंग्रजी पूर्ण शिकवलं जायचं, पण द कन्व्हर्सेशन अमंग्स द कोलिग्स वॉज इन हिंदी. अच्छा. नॉट इन मराठी. हो, बरं. तर काका, तुमचं शिक्षण हिंदी आणि अशा ग्वाल्हेरमध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये झाले असल्यामुळे तुम्हाला जर समजा या पुढच्या प्रश्नांमध्ये जर हिंदी किंवा इंग्लिश वापरायचं असेल तर तुम्ही जरूर वापरा. तुमचं मराठी न शिकता वेगळ्या भाषेत तुम्ही शिकलात तरी सुद्धा अतिशय छान आहे. आय मस्ट एक्नॉलेज दॅट. खूपच जबरदस्त. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळू की ग्वाल्हेरला आणि तिकडे तुमची कला जोपासना किंवा तुमचं अपब्रिंगिंग जे झालं त्याच्यामध्ये तुम्हाला हा कलेचा वारसा कसा मिळाला?
तुम्ही जेव्हा कला म्हणता, माझ्या डोक्यात जो मुख्य विचार येतो की कला म्हणजे साहित्य, संगीत आणि व्हिज्युअल आर्ट ह्या सगळ्याचा समन्वय असतो. हा हा. आणि साहित्य आणि संगीत ग्वाल्हेरला असल्यामुळे संगीत ग्वाल्हेर चं स्थान अद्वितीय आहे. हा हा. तानसेनमुळे किंवा मानसिंग तोमर हे लोक जे ध्रुपदाचे जनक समजले जातात. तर ग्वाल्हेरला गाणं आणि लहान पोरं सगळे, प्रत्येक मराठी फॅमिली मधला मुलगा किंवा मुलगी गायनशाळेत जरूर जात होते. अच्छा. आणि गाणं आणि कव्वाली आणि कवी संमेलन, मुशायरा हे सगळं नेहमीचे प्रकार असायचे. आणि हिंदू घरात वाढल्यामुळे रामायण, महाभारत आणि आपले पौराणिक कथा वगैरे त्या नेहमीच सांगितल्या जात असायच्या. माझी आई हिंदीमध्ये MA करत असताना तिने मला हिंदी साहित्यातलं भक्तिकाल, रीतिकाल वगैरेच्या कॉम्पोजिशन्स मला लहानपणापासून सांगितलेल्या होत्या. अच्छा. आणि त्याचा पुढे जाऊन इवन पेंटिंग वगैरे अप्रिशिएट करायमध्ये खूप उपयोग झाला. अच्छा, मस्त. आणि तिकडे ग्वाल्हेरमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारची भित्तीचित्र आणि बाकीची पण व्हिज्युअल आर्ट्स मध्ये तुम्हाला त्याचा कसा संदर्भ तुम्हाला मिळाला? माझा जन्म जरी ग्वाल्हेरला झाला असला तरी आमची जी माझ्या आजोबाच्या साईडची फॅमिली जी होती ती दतिया नावाच्या संस्थानात होती. दतिया ओरछा हे फार पुराणे संस्थान आहे आणि त्यांच्यामध्ये मोगलांचा खूप वर्चस्व होतं. आणि त्यामुळे भित्तीचित्र, जरी ते भित्तीचित्र मोगलांच्या इन्फ्लुएन्स वर आधारित जरी होते तरी त्यांचा सब्जेक्ट मॅटर होता रासलीला, रामायणाच्या गोष्टी वगैरे. तर सगळ्या महालांच्या भिंतींवरती किंवा छतांवरती हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पेंटिंग्स असायचे आणि अजून सुद्धा ते तुम्हाला बघायला मिळतील. ग्वाल्हेरचा मोठा किल्ला जो आहे ते स्थापत्य कलेचं अद्वितीय उदाहरण आहे. आणि जवळपास अनेकही लहान सहान जे ह्यांचे शिंद्यांचे महाल होते तिकडे पण भित्तीचित्रावरती आधारित रागमालिका किंवा नायिकाभेद वगैरे ह्याचे सगळे पेंटिंग्स आहे. तर ते लहानपणापासून, आणि माझी आजी जयपूरची असल्यामुळे तिच्या संबंध होता, जयपूरचे राजगुरू होते ते. तर तिकडे सुद्धा आमचं जाणं वगैरे असायचं. आणि तिकडे जयपूरला खूपच स्थापत्य कलेचे चांगले चांगले उदाहरणं आहे आणि पेंटिंग्स वगैरे पण आहे, तर ते बघायला मिळत होते. ह्या सगळ्या गोष्टींचा इन्फ्लुएन्स येतो. नाही म्हटलं तरी अशा सगळ्या गोष्टींचा तुम्ही लहानपणी बघितल्यामुळे लहानपणी समज जरा कमी असते पण ते त्याचा मनावर परिणाम होतो. बरोबर. आणि पुढे जाऊन जर तुम्ही त्याचा खोलवर अभ्यास केला तर ते कामास येतात. बरोबर. म्हणजे तुम्ही ऑप्थॅल्मॉलॉजी मध्ये जरी काम करत असलात तरी तुमचा दृष्टिकोन अशा पद्धतीने बनतो. आणि नाही म्हटलं तरी या कला आपल्या मनावर बिंबवल्या जातात लहानपणी आणि याचा खूप फायदा मला खात्री आहे तुम्हाला नक्की झाला असेल. तर काका, तुम्ही हा कलेचा वारसा कसा जोपासलात आणि त्याबद्दलची तुमची जरा थोडीशी थॉट प्रोसेस आम्हाला सांगा. इंग्लंडला असताना मला बऱ्याच मोठ्या मोठ्या म्युझियम्स मध्ये जायची संधी मिळाली. त्यावेळी मला असं समजलं की त्यांची जर कला समजायची असेल तर त्यांचं लिटरेचर, रिलिजियस लिटरेचर, हिस्ट्री त्याचा समज असणं फार
आवश्यक आहे. हा, हा. त्यामुळे मी अभ्यास सुरू केला. बायबल, ब्रिटिश हिस्ट्री, युरोपियन हिस्ट्री वगैरे वगैरे. आणि त्या अभ्यासाची जेवढा त्याचा फायदा मिळाला मला ते आर्ट इंटरप्रिट करायला. अच्छा. आणि जितकी जास्त इंटरप्रिट करता आली, जितके जास्त त्याबद्दल समज झाला, हा, हा. तेवढंच पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जायची इच्छा जागृत होत असायची. अच्छा, म्हणजे तुम्ही जेव्हा भारतामध्ये होतात तेव्हा तर अर्थात लहानपणी रामायण, महाभारत Right, वगैरे या right. गोष्टी तर तुम्ही तिकडे Right. म्हणजे हिंदू Right. संस्कृती आपण म्हणतो ती भारतामध्ये तुम्ही शिकलाच होतात, राईट. पण तुम्ही इंग्लंडमध्ये गेल्यावर बायबल आणि त्यांची ब्रिटिश संस्कृती पण शिकलात आणि त्या संस्कृतीशी आणि त्यांच्या आर्टशी कसा ते निगडीत तिकडची पेंटिंग म्हणा किंवा तिकडची Right, कला आहे असा तुम्ही अभ्यास असा केला. मी सांगितलं ना, माझे जे कोलीग होते त्यांनी मला विचारलं की हे पेंटिंग तुम्हाला कसं वाटलं. मी म्हटलं छान. म्हणे तुम्हाला आणि ह्याच्या पुढे काही बोलता नाही येत का. म्हटलं मला माहित नाही त्याचं कॉन्टेक्स्ट काय. तर ते म्हणाले की तुम्हाला तुमची संस्कृती माहित आहे, पण आमची संस्कृती जर समजायची असेल तर त्याचा पण तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे. म्हणून मी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला. अच्छा. आणि हा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला ती पेंटिंग्स म्हणा किंवा तिकडची आर्ट जी असेल त्याचा कसा उलगडा होत गेला, एखादं उदाहरण द्या आम्हाला. सो उदाहरण म्हणजे गोइंग बॅक टू दॅट फर्स्ट इव्हेंट, देर वॉज ए पेंटिंग विच इज कॉल्ड जजमेंट ऑफ पॅरिस. अच्छा. नाव पॅरिस नावाचा एक ग्रस्त होता मिथॉलॉजिकल पिरियड मध्ये. आणि त्याचा संदर्भ असा की त्या पेंटिंग मध्ये पॅरिस नावाचा ग्रस्त बसलेला असतो, त्याच्या हातात एक गोल्डन ऍपल असतं आणि त्याच्या समोर 3 सुंदर बायका असतात. आणि आता मला एवढं दिसलंय की 3 बायका आहे, हा मनुष्य बसलाय, ह्याच्या हातात गोल्डन ऍपल आहे. पण ह्याची स्टोरी जी आहे ती फार प्रसिद्ध स्टोरी आहे. आणि ह्या स्टोरीचं मुख्य मूळ जे आहे ते ट्रोजन वॉर बद्दल आहे. तर ते सगळं काय करतात तुम्हाला सगळं समजलं पाहिजे, त्यांची मिथॉलॉजी, त्यांचा का त्यांनी असं काढलं आणि काय दाखवू चाहतोय तो वगैरे वगैरे. ओके. सो म्हणून जसं आता तुम्ही रामायणाबद्दल चित्र दाखवले कोणी वेस्टर्न माणसाला आणि त्यांना जवळपर्यंत रामायण माहित नाही त्यावर त्यांना समजणार नाही की मध्येच वानर लोक कसे आले, मध्येच कोणीतरी आहे 10 तोंडाचा, हे काय प्रकार आहे. तर ते माहिती असायला पाहिजे. तर ते जर माहिती असेल तर तुम्हाला त्या पेंटिंग्स मध्ये किंवा गोष्टींमध्ये जास्त आनंद येईल. बरोबर. आय थिंक दॅट्स अ ग्रेट पॉइंट काका. थँक्यू व्हेरी मच. आपण बऱ्याच वेळेला कलेचा अभ्यास करताना हिंदू संस्कृती आपल्याला माहित असते, त्याच्यामुळे आपण हिंदू संस्कृतीशी निगडीत जी कला असते किंवा चित्र असतात ती आपल्याला पटकन समजतात. पण अजूनही आपण जेव्हा इकडच्या अमेरिकेतल्या म्युझियम मध्ये जातो तेव्हा ती चित्र आपल्याला कळायला थोडासा वेळ लागतो आणि अशा पद्धतीचा अभ्यास करून ती शिकणं हे फारच वाखाणण्याजोगं आहे. सो थँक्यू हे आमच्या बरोबर शेअर केल्याबद्दल. तर काका, मग एवढ्या सगळ्या कलेबद्दल तुम्हाला आत्मीयता असताना तुम्ही व्हर्जिनिया म्युझियम ऑफ फाईन आर्टशी कसे जोडला गेलात आणि दुर्मिळ कलात्मक गोष्टी विकत घ्यायला सुरुवात कशी केली, त्या प्रोसेस बद्दल जरा आम्हाला थोडी माहिती सांगा. व्हर्जिनिया म्युझियमच्या आधी मला हे सांगायला आवडेल की मी जेव्हा अमेरिकेत आलो, आल्याबरोबर मी 2 वर्ष कनेटिकट मध्ये होतो, हार्टफोर्डला. आणि तिकडे पण चांगले चांगले म्युझियम्स आहे आणि आमचं जाणं न्यूयॉर्कला नेहमी होत असायचं. तर तिकडे मेट्रोपॉलिटन आणि मोमा हे सगळे मोठे म्युझियम्स पाहायची संधी मिळते तेव्हा जेव्हा तुमची इच्छा असते. नाहीतर म्हणजे सगळ्या इन्स्टिट्यूशन तर सगळीकडे असतात, बरोबर, पण तुमची इच्छा नाही तर मग तुम्ही जाणारही नाही, गेला तरी तुम्ही तिकडे काही शिकणार नाही. बरोबर. पण एकूण कनेटिकट मध्ये असताना माझं हे जाणं येणं जरी मुख्य एम्फेसिस होतं माझ्या प्रोफेशन बद्दल, पण दिस वॉज द पास्ट टाइम विच अलाउड मी टू go to various museums there. Okay. And then in 75-76 I came to
Richmond. Okay. 76 I came to Richmond. Okay. You know, Uh-huh. and naturally, because you want to get involved with the social uh, scene Mhm. in a new place, and Maja Drishtine, the first and the foremost thing is to belong to the museum. Uh-huh. So became the member of the museum, and then the membership मध्ये काय असतं की there are many levels of membership. So merely becoming a nominal member doesn't involve you as much, but I continue to do more and more, and then getting involved with the curatorial staff. And when you indulge with the curatorial staff, they exchange their ideas with you. So that is a learning process which starts. अच्छा. And we were very fortunate in Richmond, Virginia, which is a city in the South. Being a city in the South, it is very strange that we have one of the greatest collection of South Asian or Indian art. अच्छा. And that in itself is a very unusual thing. Okay. Our museum's Indian collection is known not only in United States, but all over the world, including India. Oh, wow. So our curator of South Asian art and the chief curator of the museum was eventually became a good friend of mine. And with him, I started going to, he was a professor of art history in College of William and Mary, which is about 30 miles from Richmond. Okay. And peculiarly speaking, he never drove a car. His father had 2-car dealership, but he never drove a car. So I used to drive him from Richmond to Williamsburg. So there was a ongoing communication, conversation, learning, and exchanging ideas during that an hour straight. Okay. And then his class used to be for 2 full hours. And I have attended those classes for 4 years, Wow. learning Indian art history, Japanese art history, and Chinese art history. So that was a great learning experience. So as a result of this intimate relationship, since I already had a lot of interest and involvement, I said, well, I wish I could collect. Uh-huh. And that desire has been there for a long time. However, the thing which was stopping me from collecting was a deep-seated idea in my mind that only wealthy people can do this. Uh-huh. You know, so I happened to make a conversation with one-time director of the museum. Her name was Catherine Lee, and I told Catherine that I wish I could collect. So she said, "What makes you not to do that? So what is stopping you?" So I said, it's a passion and hobby which only wealthy people can nurture. Uh-huh. She said, nothing like that. Anybody can start. And that really made me think, and I started going with Joe Dye, who was the chief curator, to what is called Asia Society Show, which is Asia Society is an institution which was started by John D. Rockefeller in New York. Wow. And he and his institution, they used to organize a art show every year in New York, where a lot of dealers of South Asian art and all kind of art would come from different parts of the world, including Paris, Amsterdam, Tokyo, and of course New York, San Francisco, and so on. And this was also a place where people like the curators and the scholars of art from England and America had an opportunity to meet with them and make a conversation with them. More you talk, more you see, more you get involved in
the nuances of the art. Uh-huh. And of course, along with that, as you were asking me about the auction houses, the important auction houses like Christie's and Sotheby's, they also would have concurrent art auctions around that time. So kind of, you become part of that small community of people who are indulging themselves in that aspect. So सो काका, तुम्ही म्हणालात ना की क्रिस्टी आणि सॉदबीज, आणि तुम्ही म्हणालात की म्हणजे मला पण अजूनही असंच वाटत होतं तुमच्याशी बोलेपर्यंत की आर्ट कलेक्शन हा फक्त म्हणजे तुमच्याकडे खूप पैसा असायला पाहिजे, तू यू नीड टू बी पार्ट ऑफ एक्स्ट्रीमली लाईक अ 1% ग्रुप, अँड यू नीड टू बी व्हेरी स्पेशल टू हॅव ऍक्सेस टू क्रिस्टी किंवा सॉदबीज. आणि मी हे इथे तुमच्याकडे कार्ड बघतोय, हे तुम्हाला क्रिस्टीज कडून ऑनलाईन ऑप्शनचं एक आमंत्रण आलेलं दिसतंय. क्रिस्टी आणि सदबीज मला आणि बॉनहॅम नावाची तिसरी संस्था आहे, त्यांचे जे ऑप्शन्स होतात तिकडे मी पर्सनली जाऊन ऑप्शन अटेंड केलेले बरेच वर्ष. आणि आजकाल मागच्या 2-3 वर्षापासून ऑनलाईन प्रकार वाढलेला आहे सगळ्याच गोष्टींमध्ये. सो काही ऑप्शन्स ऑनलाईन होतात, पण तरी सुद्धा जे एन्जॉयमेंट पर्सनली जाऊन मिळतं, कारण तुम्हाला पहिले तर आर्ट बघायला पाहिजे ना घ्यायच्या आधी. लुक अँड फील. राईट. आणि चारीकडनं जसं आता तुम्ही ठोक बजा के देखना पडता. पण काका, म्हणजे त्या बाबतीत म्हणजे क्रिस्टीज मध्ये तुम्ही गेलात किंवा सॉदबीज मध्ये गेलात आणि असे सगळे लोक तिकडे बसलेत आणि तुम्ही तिकडे जाऊन खुर्चीवर बसताय आणि तिकडे एखादी गोष्ट विकायला येतेय, कसं वाटतं? त्याच्यामध्ये काय असतं की ऑक्शन व्हायच्या 2 दिवस आधी ऑल द ऑब्जेक्ट्स आर अवेलेबल फॉर यू टू सी. ओके. म्हणजे जाऊन तुम्ही त्यांचं इव्हॅल्युएट करा, सगळीकडनं बघा, त्याच्याबद्दल काय प्रश्न असतील त्यांना लोकांना विचारा, किंवा तुमच्या मित्रांशी जे त्या संदर्भात जास्त जाणकार आहे त्यांच्याशी गोष्टी करा. ह्याची सगळ्याची तुम्हाला संधी मिळते. आणि ते 2 दिवस झाल्यानंतर मग ऑप्शन होतं. ओके. आणि ऑप्शन मध्ये तुम्हाला ते पॅडल नावाचं एक देतात, म्हणजे नंबर असतो तो असं करायचं वगैरे. पण मी जेव्हा पहिल्यांदा गेलो ऑप्शन मध्ये, दॅट वॉज आय थिंक 1996. ओके. आणि त्यावेळी आपले मी नेहमी फक्त साऊथ एशियन आर्टच्या ऑप्शन मध्ये गेलो, बाकीच्या ऑप्शन मध्ये नव्हतो जात, कारण दॅट वॉज माय इंटरेस्ट. उगीच जाऊन वेळ घालवायचा नव्हता. बरोबर. तर तिथे जरी इंडियन आर्टचं ऑप्शन होतं, तरी इंडियन लोकांची संख्या 5% बहुतेक असायचे, जास्तीत जास्त 10%. बाकीचे सगळे लोक ब्रिटिश अमेरिकन असायचे. अच्छा. बरेच जाणकार त्याच कम्युनिटीमध्ये आहे. अच्छा. पण सो 90s पर्यंत इंडियन लोकांची इन्व्हॉल्वमेंट फार कमी होते. मोठ्या प्रमाणावर होते, म्हणजे मोठ्या डॉलर फिगर पर्यंत होते, पण नंबर्स इतका नव्हता. त्यावेळी आय वॉज फॉर्च्युनेट टू बिकम द पार्ट ऑफ दॅट. अँड वेन यू इंटरॅक्ट विथ दीज पीपल, जे म्हणतात ना की बर्ड्स ऑफ द सेम feather fly together, तसा प्रकार. So you basically encounter and discuss and decided की कोणचं काय घ्यायचंय वगैरे. त्याच्या आधी तुम्हाला त्यांच्याशी संधान बांधता येतं. बरोबर. आणि मग समजतं की काही हे घ्यायमध्ये, आणि तुमची ऐपत काय, तुम्ही कुठवर जाऊ शकता त्याच्यामध्ये वगैरे वगैरे. बरोबर. सो त्याची प्रोसेस असते. बरोबर. तर म्हणजे प्रोसेस सुरू होते, ongoing studying history, the art, the artist, the genre वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तो सतत करावा लागतो. पण नाऊ यू आर ऑन द स्पॉट, नाऊ यू हॅव टू मेक अ डिसिजन व्हॉट यू वॉन्ट टू डू. बरोबर. अँड दॅट इज अ काइंड ऑफ, यू डोंट हॅव होल लॉट ऑफ टाइम टू डिसाइड. कारण विदिन स्प्लिट सेकंड यू हॅव टू से, हात वर केला म्हणजे तुम्ही घेतलं ते. आणि अँड समटाइम्स दे से की
estimated price for this object is like $10,000 to $15,000. बरोबर. पण that is very बेस प्राइस. म्हणजे कधी कधी depends on the interest of the audience. Sometimes, rarely, you could get an object if there is not enough interest for much less price. On the other hand, most of the time, it can go sky is the limit. बरोबर. म्हणजे जरी म्हटलं त्यांनी 10,000 ते 15,000, sometimes you may end up paying 200,000, you know. So तुम्हाला तुमची ऐपत समजली पाहिजे, तुम्हाला हेही समजलं पाहिजे की हे जे जातंय, is it just a hype of the people? You don't want to pay for the hype, you know. बरोबर. Or you are paying because you like that particular piece to that extent that you are willing to outbid other people. बरोबर. So it's a very complex issue, you know. हो, पण काका हे तुम्ही एवढ्या अतिशय छान पद्धतीने आम्हाला समजावलं आणि मला तर आता 2 मिनिटं मी असं तिकडे क्रिस्टी किंवा सॉदबीज मध्ये बसलोय असंच अक्षरशः वाटत होतं. तर थँक्यू व्हेरी मच. ही आता जसं हा पॅम्फलेट आहे याच्यामध्ये, आता हे पेंटिंग इट्स अ पिच्छवी, म्हणजे लाईक दिस, यू नो. आणि ह्याची तुम्ही किंमत बघा, अप्रॉक्सिमेट एस्टिमेटेड व्हॅल्यू. ओके, तर मी प्रेक्षकांसाठी वाचून दाखवतो इकडे. a very large and important picture of Vishwapura amidst Vishwapurush amidst Lotus Pond. It is from India, Rajasthan, and the estimated price listed here is $120,000 to $180,000. Now it can go a lot higher. It is highly unlikely that somebody would get it for 100,000, for example. Okay. Highly unlikely. In my estimation, this will probably go for $500,000. बापरे. So that's how the art world is. याचा अर्थ नाही की everything is in that range. बरोबर. There are things which you can get for much less price if there is lesser interest. Current auction is always between two people. You know, all you need is मला पाहिजे हे आणि तुला पाहिजे हे. तर तुला कितपत तुझी इच्छा आहे किंवा तुझी ऐपत आहे किंवा कितपत माझी इच्छा आहे, ऐपत आहे, त्याच्यावरती ते सगळं बिडिंग चालत असतं. बरोबर. आणि इट ओनली नीड्स टू पीपल, यु नो. म्हणजे आयपीएलच्या भाषेत सांगायचं, तुम्ही कला क्षेत्रातले धोनी आहात आता. आयपीएल मध्ये धोनी वॉज द हायएस्ट बिडिंग मध्ये. म्हणजे व्हेन आय से आय एम ए कलेक्टर, I am like a little child who says, I have that many cars, but I am never satisfied. I want more cars, right? So, you know, there are collectors and there are collectors. And there is sky is the limit, you know. बरोबर. पण काका, ही माहिती जी तुम्ही आता दिली आहेत ना, ही एवढी अमूल्य माहिती आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना हे प्रश्न असतात की ऑक्शन कसं चालतं, काय प्राइस रेंज असते, किती म्हणजे प्राइस रेंज दिलेली असली की ती कितीपर्यंत जाऊ शकते, खाली मध्ये पण आपल्याला मिळू शकते का, वगैरे वगैरे. सो ही जी तुम्ही सगळी जी माहिती सांगितलीत ना, ती एवढी अमूल्य आहे की मला खात्री आहे की या सगळ्या लोकांना जे आपला हा चॅनल बघतायत त्यांना ही फारच जबरदस्त माहिती आणि त्याचा फार उपयोग होणार आहे. सो थँक्यू व्हेरी मच. एवढ्या डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल थँक्यू व्हेरी मच. तर काका, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर तुम्ही आतापर्यंत किती आर्टिफॅक्ट टोटल कलेक्ट केली आहेत आणि त्याच्याबद्दल काही प्रोसेस तुम्ही डेव्हलप केली होती का, की मी या पद्धतीच्याच कलांच्या गोष्टी किंवा आर्टिफॅक्ट मी विकत घेईन, या पद्धतीच्या मी घेणार नाही, असं काही तुम्ही प्रोसेस डेव्हलप केली होती का? आणि आम्हाला VMFA बद्दल पण थोडंसं जाणून घ्यायचंय. VMFA मध्ये तुमचं आता जे दालन भरलेलं आहे साऊथ ईस्ट गॅलरीमध्ये, तर तिथे तुम्ही कलेक्ट केलेल्या आर्टिफॅक्ट पैकी कुठल्या गोष्टी ठेवल्या आहेत आणि कशा पद्धतीने त्या निवडल्या गेल्या, याच्याबद्दल जरा आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना माहिती. तसं बघितलं तर स्काय इज द लिमिट. यू कॅन कलेक्ट एनिथिंग व्हॉट एव्हर यू लाईक, but at the same time you need to have a certain kind of discipline. Because if you go every which way, in that case neither you will have a coherence in that collection, nor you would have even
enough means to go in all those diverse aspects of the different kind of arts. So therefore, whatever you like, there has to be limits for that. ओके दुसरी गोष्ट काय असते की what are the sources where you can acquire? The sources, normal sources are either some people get bequeaths from their ancestors, and then of course that's the best and easiest way. It doesn't cost any money, you know. But everybody is not as fortunate as that. Dusra, for a regular collector, the aspects of collecting are either you go for an auction to a reputed auction house, which we talked about, Sotheby's, Christie's, Bonham, Phillips, and so on and so forth. Recently, a auction house has started operating in India as well. That is called Saffron. आणि दुसरा aspect collect करायचा असतो की you buy it from the dealers. अच्छा So there is a distinction between buying from the dealer versus auction. अच्छा Third way you can do is you have a intimate relationship with certain collectors, and you can privately do the transaction. Okay. And there you are cutting the third intermediary. ओके So the big advantage in buying from the dealer is you can first of all negotiate the price with the dealer, and there are no wild fluctuation like you get in auction houses. ओके And second important thing from the dealers is you can exchange your suppose if you buy something today and then later on with the same dealer you see something of different style or quality or so on, you want to upgrade that, you have the capability of saying, okay, you take this back from me, and instead of that, we'll go for the other piece. So those are the kind of things which प्रोसेस हा ही that is the process आहे. process. पण या प्रोसेस मध्ये हा तुम्ही सांगा की किती तुम्ही अजूनपर्यंत किती आर्टिफॅक्ट्स कलेक्ट केलेत तुम्ही So, yeah, there are three important dealers I deal with. Okay. One is called Sam Fogg. Other is Francisca Galloway. Francisca and Sam, by the way, just got recently married. ओके योगा योग Yoga, yoga, interest, interaction. And then there is a guy called Simon Ray. These are all London-based dealers. ओके Then there's another London-based Indian dealer. His name is Prahlad Babar. And then there are a couple of American dealers. And these are reputed dealers. Even the museums buy from them. Okay. So that assures you that their quality is good. ओके So in spite of all this, as I said, you have to study, you have to see. More you see, more you understand. But in spite of that, you can never be absolutely certain that बरोबर the fakes are there, बरोबर and one has to be extremely careful about that. And in spite of your being careful, does not guarantee that you will never be fooled. बरोबर So I mean, this is an admission of the truth in a way. Barabar. This is how it is. बरोबर So this is in general the process, and when you are doing that, a groundwork of reading about what you are likely to buy, talk to the curators, talk to the scholars. This gave me an opportunity to have good relationship with the very, very important art historians and art scholars. In India, there are 2 or 3 very big names. One is Jagdish Mittal. He is almost 100 now. Oh. And he was a direct disciple of Nandlal Bose, who was a very, very eminent painter and professor in Shantiniketan. And a lot of his works are in Vidhan Sabha, Lok Sabha building in Delhi. Delhi. This way,
Dr. Andhare, he was the chief curator of Prince of Wales Museum. He was a good friend of mine. ओके As a matter of fact, he did a very nice painting of my house, which Oh. I have. I could show it to you. हो नक्की नक्की दाखवा हा. आमच्या प्रेक्षकांना. Right. And then there is a very important gentleman called Mr. Goswami. So, it's a pleasure to have personal acquaintance with the head honchos of the art world, or art history world. बरोबर. And some scholars from England, some from America and Switzerland and so on. अच्छा. So it's a small world, but you want to connect with that बरोबर. world, because more you know and more you interact with people of that caliber, your understanding improves. And along with that, you become a better collector, ओके ओके मस्त प्रोसेस आहे खूपच छान. सो हे सगळं तुम्ही फॉलो करून आता तुमच्याकडे किती तुमचं कलेक्शन काय आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा आम्हाला. Well, all said and done, as I said, it's like a little child. की माझ्याकडे फक्त एवढ्याच टॉयज आहे. तर म्हणजे that regret is always there. अच्छा. So I started collecting paintings, sculptures, and other objects. Mhm. Now, paintings have one big advantage because display of the paintings is relatively easy. Okay. When you have sculptures, it requires a different setup. Uh-huh. As you can see, this piece here, you have to create a different space for it, and you have to have for that piece you require a vitrine, which I have created. Vitrine is, that object is called vitrine. Uh-huh. त्याच्यामध्ये the pieces are displayed. So display of sculptures are relatively difficult. Okay. And then there are people who collect coins and different other things. I also collect photographs. Photographs are from late 1800s. म्हणजे आजपासून जवळजवळ 150 वर्ष 200 वर्ष पूर्वीचे photograph. वाव. ओके. तर हा इथे हे दोन फोटोग्राफ आहे. दे अबाउट 1880. ओके. 1880 सालचे. फोटोंबद्दल थोडी माहिती सांगाल. या फोटोंबद्दल फर्स्ट ऑफ ऑल काय असतं फोटोमध्ये की कंडिशन फार लवकर खराब होते, तर प्रिझर्वेशन वगैरे त्यांचं फार इम्पॉर्टंट असतं. पण यू शुड बी लुकिंग फॉर ए गुड क्वालिटी फोटोग्राफ टेकन बाय वेल नोन photographers or photography studios. Achha. Like in Indian context, there are a lot of important names, like Dr. Murray was one of the first person who took the pictures of Taj Mahal वगैरे, Achha. That was like almost like 1855 च्या दरम्यान. आणि काही पुष्कळशे Raja Dindayal was one amongst Indian photographers. And then there were several British photographers and so on, and काही निवडक American photographers. And hey, I'm talking about the old art, अच्छा. So त्याच्यामध्ये you have to make sure that either your print is what is called albumin print or a platinum print, Otherwise reproductions digital reproduction तर पुष्कळ करता येतात, पण त्यांची काही किंमत नसते, बरोबर बरोबर. मस्त. ही खूपच छान माहिती आहे. तर आता आपण VMFA मधल्या तुमच्या प्रदर्शनाबद्दल जरा माहिती प्रेक्षक देऊ. अर्थात या प्रश्नानंतर आपण त्या प्रदर्शनामध्ये असणाऱ्या चित्रांविषयी पण अजून जाणून घेऊ. तिथे प्रत्यक्ष जाऊन त्या प्रदर्शनाला, त्या दालनाला आपण भेट देणार आहोत. तिथे तर आपण जाऊच, पण तिथे जायच्या आधी काका त्या प्रदर्शनाबद्दल थोडीशी माहिती सांगा की VMFA मध्ये ते जे दालन आहे, तळेगावकर कलेक्शन ऑफ इंडियन पेंटिंग्स, त्याच्याबद्दल काय माहिती सांगा. त्याच्याबद्दल माहिती अशी की in association with the curator of South Asian art, we decided that there will be a great deal of benefit to general public as well as to the museum as well as to the collector if the collection is shown in the museum. अच्छा.
And VMFA has taken a lot of pains to create a brochure for that, which I think I showed it to you last time. Yeah. I can थांबा, माझ्याकडे आय थिंक असेल. Okay. आपण प्रेक्षकांना दाखवू. हेच का? yes, yes. हा हा हा. सो हे ब्रोशर आहे. ब्रोशर आहे. सो विजन्स ऑफ स्टेटली इंडिया. Right. So the exhibition of the paintings, it consists of about 50 paintings, अच्छा. which are displayed in South Asian Gallery, 3rd floor of Virginia Museum of Fine Art. And the title of the museum exhibition is Visions of Stately India. The reason I call that Visions of Stately India is because these paintings belong to a period of a limited time between 1700 to 1900 AD. जवळजवळ ह्या 200-250 वर्षाच्या पिरियडचे पेंटिंग्स आहे. आणि हे सगळे पेंटिंग केले होते त्यावेळी जेव्हा इम्पिरियल पॉवर, सेंट्रल पॉवर इन इंडिया वॉज डिक्लाइनिंग. मोगल सत्तेचा उतरती कळा होती. हे सगळं म्हणजे औरंगजेब 1705 मध्ये मेला आणि त्याच्यानंतर जे बाकीचे मोगल शहानशाह जे झाले ते नावाचे शहानशाह होते, त्यांना म्हणतात मिनी मोगल्स. तर मिनी मोगल्सच्या हातात सत्ता पण कमी होती, रेव्हेन्यू पण कमी होती आणि हे सगळं असताना बाकीचे प्रॉव्हिन्शियल जागी ती सत्ता ट्रान्सफर होत गेली. तेव्हाच मराठांचा उदय झाला. बरोबर. तेव्हाच राजपूत राजे जवळजवळ स्वतंत्र झाले. तेव्हा निजाम आणि बाकीचे नवाब लोक वगैरे पण वर आले. आणि जेव्हा ते वर आले तेव्हा त्यांनी त्यांना पेंटिंग वगैरेचा आय वॉज गोइंग टू से चस्का. ओके. म्हणजे डीपली इन्व्हॉल्ड. राईट. यु नो त्यांना त्याची आवड निर्माण झाली होती, कारण अकबरच्या वेळेपासून हे पेंटिंग ट्रेडिशन चालली होती. पण तेव्हाही काही मोगल आणखी सब इम्पिरियल लोक ते करत होते. पण जेव्हा मोगल सत्ता कमी झाली तेव्हा बाकीच्या लोकांनी त्यांच्याकडे पेंटिंगचं प्रमोशन जास्त झालं. अच्छा. सो दॅट्स वाय आय कॉल्ड इट स्टेटली इंडिया. कारण व्हेरियस स्टेट्स अजून सुद्धा म्हणतात ग्वालियर स्टेट, बरोबर, और बडोदा स्टेट, संस्थान. तर त्याला इंग्रजीमध्ये स्टेट म्हणतात. अच्छा. तर ते म्हणून त्याचं ते टायटलचं नाव असं स्टेटली इंडिया. त्याच्यामध्ये 50 पेंटिंग्स आहे. आणि ते 2 मोठ्या रूम्स मध्ये दाखवले गेलेले. एक रूम आहे त्याच्यामध्ये फक्त रागमालिका दाखवली आहे. रागमालिका बहुतेक काही लोकांना माहित नसेल काय असतं. रागमालिका हा फार पुराणा प्रकार आहे. सर्वात पूर्वी रागमालिकेमध्ये फक्त 6 राग असायचे आणि प्रत्येक रागाच्या 5-5 बायका असायचे. असे म्हणून 36 राग असायचे. आणि हे आजकालचे थाट आणि हे जे प्रकार जे आपल्याला माहिती आहे त्याचा काही विशेष संबंध नाही त्याच्याशी. कारण ह्याच्याबद्दल बऱ्याच कविता लिहिल्या गेल्या आणि त्या कवितांमध्ये त्या रागाचा भाव समजला जातो. कोणचा भाव, एस्थेटिक कसं इव्होक होतं त्यांनी, आणि त्या एस्थेटिक वरती ते पेंटिंगचं चित्रण केलं जातं. So it's a long process and it became a very popular thing to do paintings based on Rag Malika, right from Gujarat मध्ये Jain manuscripts मध्ये पण आहे. नंतर मग Mughals did that, then people in South, Bijapur and so on, they did it, and it continued and almost until 19th century, you know. And I think curiously enough, one of the last Rag Malika which was painted as murals or wall paintings is in Gwalior. Oh. And that was told to me by my friend Joseph Dye, who has written this fantastic book on Indian art. Joe told me that all the last Rag Malika was painted on the walls in the palaces in Gwalior. So मी बघायला गेलो होतो.
खरं म्हणजे इट्स ए डिप्लोरेबल सिच्युएशन बिकॉज तिथे त्या मोती महाल नावाची जागा आहे, तिथे कमिशनरचं ऑफिस आहे आणि तिकडे जायची मारामार, तुम्हाला जाऊच देत नाही लोक. आधी गेल्यावर देन यू सी एंटायर सीलिंग with beautiful painting and then whole series of different ragas and raginis. आणि ते सगळे जवळजवळ 1800 लेटर पार्ट ऑफ 1800 मध्ये केलेले असलं पाहिजे. कारण जेव्हा जयाजीराव शिंद्यांच्या वेळची गोष्ट असली पाहिजे, कारण जयाजीराव सिंधिया वॉज द मॅन हू वॉज ए कंटेम्पररी ऑफ लक्ष्मीबाई झाशी. तो तेव्हाच्या वेळचे हे चित्र आहे सगळे. आणि त्याच्यामध्ये काय विशेषता आहे की जे हिरो जो असतो नायक, त्यांनी शिंदेशाही पगडी घातलेली आहे सगळीकडे, अंगरखान शिंदेशाही पगडी. आणि बायका सगळ्या त्या आहे त्या नऊवारी साडी नथ वगैरे घालून. अरे वा. सो दॅट समथिंग इंटरेस्टिंग फॉर मराठी ऑडियन्स. बरोबर, ऍब्सोल्युटली. आणि तिकडे तुम्ही ग्वाल्हेरला ते पेंटिंग बघत असाल तेव्हा तर तुम्हाला असं म्हणतात ना की लाईफ कम्स फुल सर्कल, की तुम्ही तिथेच चालू केलं हे सगळं, तुमचा हा प्रवास झाला आणि तिथेच जाऊन ते तुम्ही नेक्स्ट हे बघितले. तर काका, तुम्ही आम्हाला तुमच्या या VMFA मधल्या पेंटिंग्सची एक सफर आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना आता जरूर घडवा. तर आपण VMFA मध्ये जाऊन आता आपण त्याच्याबद्दल जरा बोलूया. जरूर. तर मंडळी, आपण आलो आहोत VMFA मध्ये. या सेक्शन मध्ये जिथे आपण उभं आहोत त्या सेक्शनचं नाव आहे द विजन्स ऑफ स्टेटली इंडिया, द तळेगावकर कलेक्शन ऑफ इंडियन पेंटिंग्स. आपल्या बरोबर काका पण आहेत, त्यांच्याच नावाचा इथे बोर्ड आहे. तर काका, हे तुमचं प्रदर्शन, हे तुमचं दालन इथे काय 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 कसं वाटतंय आणि काय सांगा? आय एम व्हेरी हॅपी दॅट द म्युझियम हॅज collaborated with me to display my collection. Okay. So this is a long-awaited event which took place on 22nd of May. Okay. With a grand opening and there was a fantastic Indian music concert. अरे वा वा वा, मस्त. सो हे प्रदर्शन चालू झालं आणि ते आता 11 डिसेंबर 2023 पर्यंत असणार आहे. 2023 पर्यंत राहील. त्याच्यामध्ये दोन एक्झिबिशन 2 रूम मध्ये आहे. पहिलं रूम आपण आलो तिकडनं, त्याच्यामध्ये सिरीज कॉल्ड रागमालिका, विच वॉज पेंटेड इन जयपूर इन 1810. अच्छा. आणि नॉर्मल रागमालिकेमध्ये 36 पेंटिंग्स असतात, 6 राग आणि त्यांच्या 5-5 बायका. अच्छा. माझ्या कलेक्शन मध्ये 1810चं जे कलेक्शन आहे त्याच्यामध्ये 24 पेंटिंग्स आहे. अच्छा. आजकाल पूर्ण रागमालिका मिळणं फार कठीण असतं. हे मी सॅम फॉग नावाचा जो डीलर आहे लंडनला, त्याच्याकडनं घेतलं होतं. एखाद्या त्या रागमालिकेतल्या पेंटिंग बद्दल तुम्ही जाऊन जर माहिती द्याल का मला? मला ते त्याचं मेन ओपनिंग स्नॅप घ्यायचं असेल तर घ्या. ह्याच्याबद्दल म्हणताय का? नाही, दिस टॉक रागमालिका. या. आणि याच्या एखाद्या सिरीज मधल्या एखाद्या पेंटिंग. आय विल शो यू 2 ragas and some 1 or 2 raginis. ओके. This is a depiction of Rag Malkaun's. अच्छा. आता तुम्हाला काय दिसेल, हे सगळं हे जे पेंटिंग्स आहेत ते हँडमेड पेपरवर केलेले. पेपर इज नॉट so easily. The artists they have to create the paper, they had to create the paint and everything. Okay. ह्याच्यामध्ये काय असतं की एक तर ही जी बॉर्डर आहे ह्याला म्हणतात वसली. आणि तुम्ही हे बघा, ह्याची डिझाईन आणि ह्या रूम मध्ये जी डिझाईन the curators have created this specially for our exhibition. Oh, nice. Which is kind of projecting this particular element. हे जे ह्याच्यामध्ये आहे तसंच नाही, हे इकडचं लाल रंगामध्ये केलेलं आहे ते असं इकडे. Right. So
एक तर ही वसली असते आणि नंतर ही वेगळी बॉर्डर. अच्छा, वरती जे हा येलो एरिया आहे तो सगळीकडे सगळ्या पेंटिंग मध्ये तुम्हाला सारखा दिसेल. आणि कारण त्याचं काय असायचं की पेंटर्स वर इलिटरेट, ओके. त्यांना लिहिता नव्हतं येत, अच्छा. तर ते जागा सोडून द्यायचे आणि कोणी दुसराच मनुष्य येऊन लिहेल. अच्छा. त्या पेंटिंग बद्दलची सो माहिती त्या तिथे- तर हे दोहे आणि चौपाई, दोहा चौपाई कपलेट्स असतात ते. हा, हा. दोहे इज लाईक श्लोक हिंदीमध्ये. हा. So, so in the format of shlok or doha and chopai, this is a bhav of the particular painting. So as I said, there are saha masculine raga astat. त्याच्यापैकी एक हा आहे Malkauns, which we all are very familiar with, and it's a very manly rag. Here it's like he's shown as a hero being entertained by his consort, and there are some other musicians and so on. They are playing uh, uh, various instruments and singing. So he's just having a good time. In the background, you can see there is some vegetation and so on. कारण की garden pavilion असलं पाहिजे जसं तिकडे आहे. बरोबर. So that's basically what you are seeing here. मस्त, खूपच जबरदस्त, भारी आहे हे दालन एकदम भारी आहे. ओके, हे राग तोडी दाखवला इथे, आणि तोडीमध्ये दाखवतात देयर इज एक नायिका उभी असते आणि त्याच्याजवळ हरिण असतात. अच्छा. दॅट इज अ टिपिकल डिपिक्शन ऑफ राग तोडी. माझं पर्सनल ओपिनियन असं आहे की तोडीचे पुष्कळ प्रकार आहे. गुजरी तोडी म्हणतो आपण, बिलासखानी तोडी म्हणतो आपण, मियाकी तोडी म्हणतो. The reason I am saying is हे तीन प्रकार they are intimately connected with ग्वाल्हेर. कारण मियाकी तोडी म्हणजे तानसेन, त्यांचा जन्म ग्वाल्हेरला, वेहट म्हणून गाव आहे तिथे झालेला आहे ग्वाल्हेर जवळ, and he spent his childhood there. अच्छा. गुजरी तोडी was a मृगनयनी नावाची मानसिंग तोमरची प्रेयसी होती. शी वॉज फ्रॉम गुजरी क्लॅन. अजून सुद्धा ग्वाल्हेरच्या फोर्ट वरती गुजरी महल म्हणून आहे तिच्या नावाने, तिथे गाणं वगैरे व्हायचं. अच्छा. सो दॅट्स, अँड शी वॉज अ गुड सिंगर. तर ते गुजरी तोडी तिच्या नावावरती आहे. तिसरा बिलासखानी तोडी. बिलासखान वॉज द सन ऑफ मिया तानसेन. सो हे तीन राग डेफिनेटली यू कॅन कनेक्ट विथ ग्वाल्हेर. मस्त. आणि तुम्ही तिकडचे जात त्याच्यामुळे हे तुमच्या एकदम क्लोजर टू हार्ट असं. दिस इज ए राग देश. अच्छा. आणि व्हेरी अनयुज्युअल एन्शंट इंडियामध्ये ह्या काय या बायका दाखवलेल्या आहे आणि ते मलखम वगैरे करतात. हे असं तुम्हाला फार कमी दिसेल, म्हणजे कल्पना नाही करता येणार. हो, मस्त. काहीतरी हा मल्लखांब हे मलखम, गदा कपडे वगैरे काढून ठेवलेले. हे काय पेंटिंग आहे? दिस इज अ डिपिक्शन ऑफ राग मेघ. अँड यू कॅन सी की आपल्याकडे लोक पावसाळ्याची फार आतुरतेने वाट पाहत असतात, कारण उन्हाळ्यानंतर जेव्हा पाऊस येतो तेव्हा ते साइन ऑफ लाईफ सडनली, सो त्याचे जे आनंद उत्सव मनवला जातो ते कृष्ण इज डान्सिंग विथ हिज वीणा अँड देर आर हिज गोपीज वगैरे आहे, आणि खाली ते कमळ दाखवलेले, आणि हे क्लाउड्स वगैरे फार सुंदर रीतीने दाखवलेले आहे सगळे. आणि तुम्हाला ह्या झाडांमध्ये वानर किंवा पक्षी दिसतील जर तुम्ही जवळून बघितलं तर. आणि इथे पण पक्षी आहेत. राईट. आणि इंटरेस्टिंग थिंग अबाउट पुष्कळशे रंग ते सगळे पर्सनली स्वतः क्रिएट करत होते, पण हा रंग वेगळ्या प्रकारचा, ह्याला म्हणतात पिवरी. अच्छा. पिवरी म्हणजे पिवळा, पण देर आर डिफरंट पिवळे इथे, पण हा पिवरी विशेष करून दे यूज इट एंटायरली फॉर कृष्णाच्या पितांबरा करता. आणि ह्याचं एक क्रिएट करायची तऱ्हा पण वेगळी असते की गायींना खाऊ घालतात आंबे 6-7 महिने, आणि ते कॉन्स्टंटली आंबे खाण्यामुळे त्यांचं युरिन जास्त पिवळं होतं, आणि त्याला ते वाळवतात, आणि त्याची जी केक बनते क्रस्ट सारखं जे असतं त्याला कलेक्ट करून त्याचं चूर्ण करतात, आणि ते ॲड टू गम अकेसिया, and that color is called purely. Oh wow.
सो दॅट इज जनरली इज नॉट दॅट इझिली अवेलेबल, कठीण आहे कराय करता, म्हणून तो फक्त कृष्णाच्या पितांबराकरताच यूज करतात. तर इथे तुम्हाला दिसेल, इकडे दिसेल, इथे पण कृष्ण जिकडे आहे, कृष्ण जिकडे आहे इथे पण कृष्ण. राईट राईट. प्युरी, हे तर एकदम एनलाइटनिंग आहे. थँक्यू काका, थँक्यू व्हेरी मच. आपण इथे या व्हिजन्स ऑफ स्टेटली आर्ट इंडियामध्ये ह्या सेक्शन मध्ये आपण आहोत, तर या इकडे असणाऱ्या पेंटिंग्स बद्दल जरा आम्हाला माहिती सांगता का? Okay. A significant number of paintings in this particular area belong to a style which is called Pahadi. Pahadi paintings generally a specific genre which developed around the Tarai of Himalaya. So, and here, this painting and few other, they are from Kuler Kangra. And this one is by a very, very well-known family of artists. And this started from Pandit Siu, त्याचे मुलं होते मनकू आणि नैनसुख, आणि मनकूचा मुलगा फत्तू नावाचा जो ग्रस्त होता त्यांनी केलेलं हे पेंटिंग आहे. आणि हे भागवत पुराण दाखवतंय. त्याच्यामध्ये कंसानी त्याच्या बहिणीला आणि त्याच्या ब्रदर इन लॉला कैदेत ठेवलेलं आहे, आणि इथे तो त्याच्या मिनिस्टरशी कॉन्फरन्स करतोय, आणि ते म्हणतात की जे तू केलंय ते की बरोबर नाही आहे, म्हणून तो जाऊन त्यांची माफी मागतोय, पण म्हणतो तरी तुम्ही इथेच राहा. हा दुसरा कांगडा पेंटिंग चा प्रकार आहे, आणि ह्याचा आर्टिस्ट आहे पुरखू. पुरखू वॉज अ व्हेरी व्हेरी वेल नोन आर्टिस्ट, and he was in the court of Raja Sansarchand, and he was expert in depicting crowded scenes. This is Harivansh chapter, which is the addendum to Bhagavad Puran, जिथे हरिवंश म्हणजे कृष्णाची जिनिओलॉजी, त्यांचा जन्म आणि हे वगैरे वगैरे. So this is a painting which is showing Krishna and Balaram having a fight with Jarasandha. Wow. This painting, by the way, I got from a dealer in New York, Terry McInerney, and this in turn he got it from Mrs. Gamble, Procter and Gamble. Mrs. Gamble त्यांच्याकडे होते. Oh wow. So it has a very good provenance, you know. जबरदस्त काका, खूपच मस्त. हे तुमच्या नागपूरचं, हे पण हरिवंशच आहे, पण हे नागपूरचं पेंटिंग आहे. आणि दिस इज जस्ट अबाउट द टाइम ऑफ पानिपत. आणि यू कॅन सी दिस इज अ मॅन्युस्क्रिप्ट, इल्युमिनेटेड मॅन्युस्क्रिप्ट. एक पान आहे, पण किती रिचली डेकोरेटेड. तुम्ही पहा, दिस इज ऍक्च्युअल गोल्ड. काय त्याची प्रोसेस तुम्हाला मी सांगेन कधी, पण हे खूप लॅविशली ते डेकोरेट करायचे. दे विल शो a lot of birds and flowers and all that, you know. So this is similar text but very different style. हे महाराष्ट्रातलं आहे, ह्याला म्हणतात पैठण किंवा पिंगुळी पेंटिंग. आणि हे दोन्ही VMFA ला मी डोनेट केले होते 2017 मध्ये. मस्त. आणि हे रामायणाचे पेंटिंग, ह्याला म्हणतात चित्रकथी. चित्रकथी. मस्त मस्त. हे दुसरं रामायणाचं पेंटिंग आहे कांगडा स्टाईल मध्ये. आणि हे राम लक्ष्मण परत येतात, सीतेला ऑलरेडी रावण घेऊन गेलेला आहे, ते ह्या पेंटिंग मध्ये दाखवले जाते रावण काय. सो दिस इज अ completely different style, and Kangra style is such a beautiful style and delicate, and flora and fauna they show in a very, very nice manner, you know. Wow. This is from Nathadwara. This is Rasalila, and this is a painting done in Calcutta. This is relatively recent, 1860 च्या वेळेस आहे. त्याच्यामध्ये अनंत शयनम विष्णू आहे, त्यांच्या पद्मनाभातून 1000 petal lotus, त्यातून ब्रह्मा, the creator Brahma comes out. And this is a lot being shown here, you know. This was my first gift to the museum. This is Shiva's holy family. This is Shiva, Parvati on Nandi, and then Ganesha on his mouse,
and Kartikeya on his peacock. तर काका तुम्ही VMFA ला आता तुमचं इथे सगळ्या गोष्टींचं इथे प्रदर्शन आहे, हे तुमचं दालन आहे. तर तुम्ही या दालना व्यतिरिक्त VMFA ला काही गोष्टी डोनेट केल्या आहेत का तुमच्या आर्टिफॅक्ट्स पैकी, किंवा काही लोनवर दिल्या आहेत का? हो. तर कशा ती प्रोसेस कशी वर्क होते, तुम्ही काय काय लोनवर दिले त्याची जरा माहिती द्या आम्हाला. हे आयव्हरी जे आहे, दिस इज श्रीलंकन आयव्हरी. ओके. आणि बेसिकली इट शोईंग ए फिमेल फिगर. आणि याच्यात मुख्य म्हणजे तिचे हेअरस्टाईल आणि तिचे कर्ण आभूषण वगैरे वरती जास्त कॉन्सन्ट्रेट करू शकता तुम्ही. हे मी VMFA ला डोनेट केलं 2009 मध्ये. अच्छा, वाव. आणि अजून? आणि ह्याच्यापैकी बरेचसे काही काही पेंटिंग दिलेले आहे. ओके. ही दिस इज अ टेराकोटा हेड ऑफ बोधिसत्व. ओके. बोधिसत्व म्हणजे एनलाइटन बीइंग इन महायान बुद्धिझम. अच्छा. आणि दिस पर्टिक्युलर बोधिसत्व इज कॉल्ड अवलोकितेश्वरा. अच्छा. म्हणजे अवलोकितेश्वरा म्हणजे गॉड और God with the downward compassionate gaze. If you can see, he is such a beautiful gaze. Expression is out of this world. आणि इनफॅक्ट इकडे लिहिलंय लेंड बाय डॉक्टर शांताराम आणि सुनीता तळेगावकर. हो. हे 4थ्या किंवा 5व्या शतकातलं आहे. अच्छा. कुशाणा, लेट कुशाणा डायनेस्टीच्या पिरियड्स. ओके. आणि अवलोकितेश्वरा इज सपोज टू बी, और दलाई लामा इज सपोज टू बी अवतार ऑफ अवलोकितेश्वरा. अच्छा, मस्त, खतरनाक. तर मंडळी, आपण आता इथे VMFA मध्ये आलो होतो. या शांताराम काकांचं हे प्रदर्शन, हे दालन आपण बघितलं. त्यांनी VMFA ला ज्या ज्या गोष्टी डोनेट केल्यात किंवा लेंड केल्यात त्या पण आपण बघितल्या. तर हे असे ग्रेट शांताराम काका. तर मंडळी, BMM तर्फे चालवल्या जाणाऱ्या या वारसा या उपक्रमामध्ये श्री शांताराम तळेगावकर काकांशी आज आपण गप्पा मारल्या. त्यांनी आपल्याला हा जो कला विश्वातला एक अद्भुत प्रवास आणि एक जर्नी जी आपल्याला त्यांनी त्यांची दाखवली, ती ऐकून मी तर क्षणभर इथे स्तब्ध झालेलो आहे. क्रिस्टी, सॉथबी सारख्या ऑक्शन हाऊसेस बरोबर त्यांनी केलेलं काम, VMFA मध्ये स्वतःच्या नावाचं असणारं एक कलेक्शन, ही सर्व मराठी लोकांसाठी आणि रिचमंडकरांसाठी, रिचमंडकरांसाठी ही अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. हा उपक्रम सादर करण्यासाठी आम्हाला ज्या ज्या लोकांनी इथे मदत केली त्या सर्व लोकांचा मला एकदा आभार मानायचे आहेत. फर्स्ट ऑफ ऑल काका, थँक्यू व्हेरी मच. तुम्ही एवढा तुमचा वेळ आम्हाला दिलात आणि ही माहिती आमच्या बरोबर आणि आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर केली, त्याबद्दल अत्यंत अत्यंत मनाने मी धन्यवाद म्हणतो. आणि इथे कॅमेरावर आपल्या बरोबर अभिजित कुलकर्णी आणि अक्षय भोगे आहेत, त्यांचे पण आभार मानतो. मेधाताई, BMM वारसा प्रेसिडेंट संदीप दीक्षित यांचे सुद्धा आभार मानतो. आणि हा पहिलाच उपक्रम असा आपण करतोय वारसा या प्रकल्पामध्ये, जिथे आपण फेस टू फेस शूटिंग करतोय. इतके दिवस आपण केलेले वारसा उपक्रम हे झूम वर आपण केले होते. तर हा पहिलाच उपक्रम, पहिला ऍक्च्युली हा YouTube व्हिडिओ आहे जो आपण फेस टू फेस करतोय. तर हे करण्यासाठी GRMM ग्रेटर रिचमंड मराठी मंडळ यांनी सुद्धा आम्हाला खूप मदत केली, त्यांचे सुद्धा आभार. आणि जसं काका म्हणाले आणि आम्ही तुम्हाला थोडीशी VMFA ची झलक दाखवली, तर माझी विनंती आहे तुम्हाला सर्व लोकांना की काकांचं प्रदर्शन तर 11 डिसेंबर 2023 पर्यंत आहे. तर तुम्ही सर्वांनी त्या दालनाला जरूर भेट द्या आणि ती पेंटिंग जी आपल्याला काकांनी एवढी माहिती सांगितली ती जरूर बघा. आणि एवढं सांगून मी तुमची रजा घेतो. तुमच्या सोबतीने नेऊया पुढे मराठी मातीचा वारसा.